गोखले एज्युकेशन सोसायटीचे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय जव्हार येथे सायन्स असोसिएशन अंतर्गत सायन्स वीकचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनामध्ये महाविद्यालयातील विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, वनस्पतिशास्त्र, प्राणीशास्त्र व गणित ह्या विभागातील विद्यार्थ्यांनी जवळपास 100 विज्ञानवर आधारित प्रयोग व त्याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. सदर कार्यक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम आर मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन डॉक्टर किरण पाटील, तालुका वैद्यकीय अधिकारी जव्हार व चित्रांगण गोलप, जिल्हाध्यक्ष कोकण विभाग मराठी पत्रकार संघ पालघर यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच वाडा तालुक्यातही स्वामी विवेकानंद विद्या मंदिर, कनिष्ठ महाविद्यालय व अध्ययन संस्था मुंबईने राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला. तर वरिष्ठ महाविद्यालयात वाडा तहसीलदार उद्धव कदम व पोलीस निरीक्षक दशरथ पाटील यांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले होते. तसेच तज्ज्ञांकडून विज्ञान आणि भूगोल या विषयावर सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. कक्षा म्हणजे काय? तर त्या मार्गाने चंद्र त्या पृथ्वीवरती सतत फिरत आहे. मग कधी तो इथे असेल, बरोबर? एखाद दिवस इथे असेल, दुसऱ्या दिवशी इथे, तिसऱ्या दिवशी इथे, चौथ्या दिवशी इथे, असं असेल ना. समजा तो काही दिवसांनी इथे आला, फिरत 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 काही दिवसांनी इथे आला, त्यानंतर पुढे ह्याचाही प्रकाश होत काय येईल, असं येईल. आपल्याला हा भाग मागचा दिसतच नाहीये, दिसणारा भाग एवढा आहे. त्यामुळं आता दिवस कुठं असेल, रात्र कुठं असेल, दिवस कुठं आणि रात्र कुठं असेल या आकृतीमध्ये, या आकृतीमध्ये दिवस आणि रात्र कुठं असेल? अरे सूर्यकिरण तिकडे येत आहेत ना, तिकडे येत आहेत म्हणलं तर दिवस कुठं असेल? या बाजूला दिवस असेल, या बाजूला रात्र असेल. त्यामुळे मी हा भाग काय करतो, काळा करून जातो. म्हणजे तुम्हाला दिसणारा भाग केवढा आहे, तेवढाच आहे. दशीरपणे ह्या आरशात दिसते का बघा, आरशात बघायचं, आरशात बघा. तुम्हाला दाखवतो, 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 मी दाखवतो बघा. आरशात द्या, तो मुलींकडे दाखवतो. तुम्हाला काय दिसतोय? चंद्र काळा दिसतोय, पूर्ण चंद्र फिरला. त्याची आता कला दिसायला लागल्या, कला दिसायला लागली नाही आता जास्त, कला पांढरी कला जास्त दिसायला लागली. आता जवळजवळ तो काय झालाय, अर्धा प्रकाशित झालेला आहे. म्हणजे अर्धा काळा आणि अर्धा पांढरा दिसतोय का नाही दिसत तुम्हाला? ओके. त्यानंतर पुढे आता प्रकाशित भाग खूप वाढायला लागलाय, खूप वाढायला लागलाय. आता कोर दिसते फक्त काळ्या रंगाची. आता इकडे पूर्ण पांढरा चंद्र दिसतोय, लक्षात येते? म्हणजे ह्या कला आपल्याला दिसत आहेत. आता मुलांसाठी बघा, इकडे पुन्हा अमावस्या स्थिती घेतली मी, इकडे अमावस्या स्थिती घेतली आणि यामधून तुम्ही आरशात बघा, चंद्र स्थिर नाहीये, तो पृथ्वीभोवती फिरतोय. चंद्र फिरल्यामुळं तुम्हाला पांढरी शुभ्र कोर दिसतात बघा. ताज्या घडामोडींसाठी पालघर न्यूज लेटर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.